महाराष्ट्र कविवर्य मोरोपंतकृत रुक्मिणी हरणगीत कुरुक्षेत्री येता सूर्यग्रह पर्व स्नाना आले सर्व यदुकुरु द्रुपदाची कन्या सद्गुणांची खाणी पांडवांची राणी होती जेथे श्रीकृष्णाच्या भार्या 616 सहस्त्रही गोळा झाल्या तेथे द्रौपदी सर्वांचा करी बहुमान त्यांचे देहभान उरो नेदी रुक्मिणीसी म्हणे सांगनी जलग्न कथा मन मग्न सुखी होऊ रुक्मिणी म्हणे होत असो स्तव यथा मती लग्न कथा सांगेन मी विदर्भ देशांत कुंडिन नगरी भीष्मकाचे घरी जन्म माझ्या जननींचे नाम शुद्धमती जिचा भावपती महेश्वर बंधू माझे 5 वडील अवघे आहेत चवघे ताताधीन देव ब्राह्मणांचा भक्त माझा बाप ज्याला स्वप्नी पाप ठावे नाही रुक्मिणी आहे माझे माहेरीचे नाम जाती पुष्पदाम भावांचे मी रुक्मी ज्येष्ठ बंधू मोठा अहंकारी घरी दारी भारी तेज त्याचे स्वामींचा म्या साधुमुखे बडीवार आयकीला फार बाळपणी कारण आनंद सिंधू मज्जनाचे येणे सज्जनाचे मज होय श्रीकृष्ण गुणांची लागलीच गोडी पळही न सोडी मन माझे तात म्हणे द्यावी संसार वैद्याला देईन चेंद्याला दादा म्हणे दादा पुढे काही न चाले बापाचे ते फळ पापाचे माझी याची आणविला चैद्य धरी येले लग्न झाले चिंता मग्न मन माझे चिंता नाही कळो दिली म्या जनांत योजिले मनात 7 श्लोक लिहिली पत्रिका आपुल्याच हाते संकट महा ते काय सांगू सुदेव ब्राह्मण विनविला आर्य पाठविला कार्य साधावया पत्रिका घेऊनी गेला द्वार केला तेने फार केला श्रमी देह ब्राह्मणाची भीड स्वामींस पडली तरीच घडली मज सेवा विप्रहस्ती देती हात पुण्यश्लोक 7 पुण्यश्लोक वाचितांची पूर्ण अनुग्रह स्मिते जाणविला रथ आणविला त्याची वेळे स्वरथी प्रथम चढवूनी विप्र माझे स्वामी क्षिप्र आरूढले आले गावे एका रात्रीत 100 स्वामी विश्वंभर दया सिंधू द्विज गेल्यावरी शिशुपाळ आला चिंता ज्वर झाला मला भारी माय दे लावणी देहाला हळद हे हला हलद न तो पाप करुणी भलते एक मीश वाटे पाहे विष वाटे अन्नपान पुसता सांगे मी अश्रू हेतू तेल उत्तरी गुंतेल नव्हे कधी लग्नपूर्व दिनी वृष्णी बळपूर्ण होऊनी यातूर्ण हरावया ऐसे जे लिहोनी पाठविले होते आठविले हो ते शतदा म्या न आले त्या दिशी मध्यरात्री मात्र चिंता ज्वरे गात्र तापविले त्या रात्री लागला नाही माझा डोळा प्राणकंठ गोळा झाले होते भक्त चिंतामणी गौरी हर परी रुसले त्यावरी शतदा मी म्हणे कपाळी हा नवरा जीवा मलनेत्रा कृष्णास देखी हे तनु पावकास अंबे पावकास घालुनिया वाहिन मी नित्य श्रीशंकरा बेल विशंक राबेल मन पायी देईन मी नित्य नवसदानाने किती केले काय करावे त्या सज्जने वाढले मदैव आडवे झाले वाटे जाणो पत्रिकेत लिहिता चुकले तरीच मुकले महासुखा धाडिल्या चोरने स्वभावा लाखोटा स्वभावाला खोटा कोण म्हणे न पावावे हे तो त्यांची नव्हे रीती न ते अभेरीती विनविता ए सनाना परी चिंतेत पडले दुःखे मी रडले सारी रात्र जो ऐसे मनमन चिंतेत राहाटे
स्फुरला पहाटे डावा बाहू, स्फुरे नेत्रनाशी सर्व ताप डावे, सर्वथा पडावे सुखी येणे. हर्षले काही तो सुदेव देखिला, तो विप्र लेखिला महादेव. तो म्हणे आणिला आला वासुदेव, हा लावा सुदेव वाटे शीघ्र. म्या त्याच्या चरणी ठेविले मस्तक, तेणेही हस्तक माझ्या माथा. त्या प्राणदात्याला काय म्या परवावे, अमृता तर्पावे कोणे अरसे. जे जे दिले ते ते सद्गुरुला अल्प, वंदनची कल्पतरू पूजा. ज्याला भक्तवाण दुष्टदंड पाठ, आले पाठोपाठ भावोजीही. भारी बळभद्र भावोजींचे सैन्य, येता आले सैन्य चेद्याधिका. सीमांत पूजन केले जनकान, जैसे जनकाने मिथिलेत उतरले प्रभू कुंडिना बाहेर. हर्षले माहेर दादा विणे, अंबिकेला न्यावी नवरी बाहेरी. हा माझ्या माहेरी कुळधर्म, मज रक्षा वया कटकाचा कोट. केला वाटे लोट सिंधूचा तो, या कन्या रत्नाला केली सेना पेटी. अंबिकेच्या भेटी नेते झाले, जगदंबेची म्या पूजा केली भावे. काय सिद्ध भावे न का मग, उजवा अशोक प्रसाद मागता. चरण लागता दिला मज, प्रसाद घेऊनी करुनी नमन. तेथुनी गमन जैसे केले, जे मज भोवते होते उभे मेले. अंबेने ते केले वेडे सर्व, गळाली मेल्यांच्या हातींची हातेरे. पळांत मातेरे झाले त्यांचे, न गणिले रथ गजानी का गदा. ग्रजांनी का गदा मान दिला. प्रगटले स्वामी लाजले मी बाळा, सुखी म्हणे माळा आधी घाली. ज्यांच्या ते जेरवी शशी मालवले, ते घ्याला लवले माला माझी. धरुनिया करी स्यंदनी वाहिले, हे प्रेम पाहिले कोठे कोणी. बैसवुनी अंकी उराशी धरिले, मज उद्धरिले चिंतेतुनी. मला नेता वीर एकही न बोले, वाटले ते कोल्हे सिंह स्वामी. त्या कटक कोटा स्वर्गमज सुधा, म्हणा चक्रायुधा पक्षीराज. या परी हरुनी मज दूरवर, आले शूरवर धनी माझे. पावले दुर्जन असावध होते घडी भरी. मग मज नेले ऐसे त्या कळले, वदन मळले अपयशे. ते दुष्ट म्हणती तापोनी कोपाने, हरिली गोपाने कन्या कीर्ती. जिंकोनिया यदुनंदना समज, मंद नासमज हरू आले. शाल्व जरासंध चैद्य शिशुपाळ, धावले भूपाळ रणासाठी. योजुनी स्वामीला गट कटकरायाचे गांठी घाली. स्वामींना पावता भये तनुकंपा, केली अनुकंपा मजवरी. बोलिले कोमले आंग कांपतीस, सांग का पतीस पावो नाही. शत्रुभये झाला प्रगट काम पहा, स्वकटका पहा भिवू नको. चैद्यादी तृणाच्या पहा या दवाते, अहा या दवाते कोण साहे. फिरले आमुचे बळदेव दादा, तेजे सिंहनादा करितात. भेदितील तेजे पर्वता पहाते, सर्व पाप हाते हरितील. यांच्या जळतील तेजे पळतील, वैरी मळतील अकीर्तीने. केला नसे कोणी रामासम रण, रामास मरण भय नाही. यांचे देवांनीही हळ नवसावे, पळ न बसावे पुढे काळे. भ्यालीस का अहा मुग्धे स्वस्थ रहा, चमत्कार पहा संगराचा. या स्वामींच्या बोले साध्वस उडाले, आनंदी बुडाले मन माझे. पाहे तो उठले बळाचे सागर, मुसळ नांगर घेऊनिया. त्या स्वल्प 50 वर्ण वाखाणाया, अर्णवा खाणाया समर्थते. स्वर्गज होम का न कोहाळा,
हळा नको हाळा हळा नको हाळा हळा गंध ज्याचा घबटी शोषाया तपन दीपा न तपन दीपा न लोपविल झाले और्व परबळ पारावरा बळ पारावरा किती जाणे परसेना रणवी बळ मंद राग खळ मंद राग त्याचा येतो वाहिली शोणिते खाणीत शोणिते वर्णावे कोणी ते महायुद्ध वीर अभिमुख प्रहारे जे मेले अप्सरांनी नेले वरुणी ते नाचले त्या रणांगणात कबंध की पातकबंध मुक्त झाले विस्तार तू पुसो नको टिकेसरी नको टिकेसरी जवळ यांच्या वैरी वीर बहु रणांत गळाले उरले पळाले मृत्यू भये जयश्रीचा लाभ सर्वाही यादवा किती ती यादवा वैरी तृणे दादाने देखिले स्वरक्त रंगले जेरणी भंगले चैद्यादित्क म्हणे पहा कैशी सोडवितो कन्या हे कार्य म्या अन्या सांगो नये यादवांच्या रक्ते क्षोणीला ज्ञानितो भगिनी आणि तो घडी माझी धरीन चोराला त्रैलोक्य धुंडीन नातरी कुंडीन पाहे नमी जिंकावया केली तया प्रतिज्ञा ते जयां प्रतिज्ञा ते उपासिती अक्षौहिणी सैन्य घेऊनी धावला क्षणात पावला दादा राय जयांच्या पायाला भाविक लागती भावी कलागती त्यांशी बरी दादाने रथासी रथ मेळविला क्षण खेळविला प्रभूंनी तो स्वामींचे जे तेज अजित रणी ते तापविल न मर्मे खंडिली कोदंड कवचे तो दंड कवचे सांगवेना स्वामींची दुर्जनी उग्रता बाहेर मानस माहेर करुणेचे वीरथ विशस्त्र दादा केला भग्न मग खडग नग्न वधावया होता बंधु तेज मंद कालवले नंदका लवले मन शीर एकेली नत घातली लाजुनी पायी मिठी सोडोनिया कोप सकळ वळले न कळवळले कोणा अर्ती ठेवणी नंदक ध्वजाशी बांधिले खावे जे रांधिले जैसे स्वय भावाची सांगो मी काय काय शोभा नायक यशोभा यदुंचाची स्वामींनी दादाच्याची दोषे विटंबिली रोषे तनु जैशी विटंबी तिसेना भाऊजी ही कौपे दोघांसही सोपे चरित्र हे मुक्त केला दादा भाऊजींनी अंगे थोरपण सांगे असे कोठे यांच्या भक्ती रसे भूलविला भर्ग केले तुच्छ स्वर्ग सुधा भोग ज्यासाठी ब्रह्मादी सूरस दादास रुचे ना तो तेथेची राहिला न गेला कुंडीना कोणी का धुंडीना असा नाही माझा निवविला भाऊजींनी खेद यांच्या बोला भेद नाही श्रीमूर्ती श्रीगंगा या देहा ओहळा स्वीकारी सोहळा पुरवाया द्रौपदी बाई हे माझी लग्नकथा स्वामी मनोरथा पुरवीती नाशी काम क्रोध लोभ पाप व्यथा स्वयंवर कथा रुक्मिणीची लावी धर्म न्याय भक्ती भक्ती ज्ञानपथा स्वयंवर कथा रुक्मिणीची भेटवी देऊनी प्रेम पक्षी रथा स्वयंवर कथा रुक्मिणीची मयुरासी वर्षा सज्जना हे तथा स्वयंवर कथा रुक्मिणीची रुक्मिणी हरणगीत समाप्त. श्री गोपाल कृष्णार्पणमस्तु.